तिथे बघा एवढे बॉक्सेस आपण रेडी केलेत बघा. बघा तुम्हाला इकडे परत दाखवतो. तो जर मी बॉक्स उघडून दाखवला तर लाईनी तुम्हाला 6 दिसतील. बुक वाईज आम्ही देतो बघा. हां व्हॉट्सअप करा. तुम्हाला इकडे सांगतो आता व्हिडिओ जस्ट आता रिलीज केला. कमीत कमी 15-16 असे कॉल येतात पटापट आणि मेसेज तुम्ही बघाल ना. आता 1 2 3 4 5 6 7 14 म्हणजे 14 डझनचे 5 मिनिटात आंबे संपले. आणि तेवढे आंबेच नाही आमच्याकडे. तिकडे हे गेलेले सकाळी तुम्हाला दाखवले ना. आता जेवढ्यांचे मेसेजेस आहेत ना हा व्हिडिओ बघा. सर्वांना मी रिप्लाय आधी उघडत नाही, थोडेफारच उघडतोय आणि देतोय आणि मागवेल आणि परत देतो तुम्हाला. ठीक आहे. आणि तुम्ही घाई करू नका आणि कॉल तर करूच नका. तर किती कॉल उचलणार मी? कॉल उचलतो, हॅलो हा काय तुमचा व्हिडिओ बघितला आंबे, मी बोललो व्हॉट्सअप करा. हाच माझा रिप्लाय आहे, व्हॉट्सअप करा बस. कारण प्रॅक्टिकली नाही होत, कारण ॲड्रेससाठी तुम्हाला व्हॉट्सअप करावाच लागणार मला. ॲड्रेस कुठे आहे ते किंवा मेसेज तरी सर्वांना मिळेल, पण जरा टाईम द्या. मला माहिती आहे की आम्ही एकदा ऑर्डर घ्यायला लागलो. जर मी आमरस 20-25 हजाराचा दिवसाला विकू शकतो तर आंबे किती जातील? जरा आरामात देईल सर्वांना. आता मागवेल मी आणि मग तुम्हाला देईल. बघा व्हॉट्सअप आवाज येतो बघा. आवाज येतो तुम्हाला तर मी लांबून दाखवतो. सर्वांचे मेसेजेस हे बघ दिसतंय. हे अशी येत राहतात ते मेसेजेस. आता भेटेल सगळ्यांना भेटेल. व्हिडिओ टाकून आता व्हिडिओ मी जस्ट 2:15 टाकला, आता वाटले 2:30. हे 15 मिनिटात तुम्हाला एवढे मेसेजेस आलेत. ठीक आहे. मग पूर्ण दिवसाचं तुम्ही विसरूनच जावं की 100-150 मेसेजेस येतात त्याच्यात. घाई करू नका. आता आमची घाई मिळतील, सगळ्यांना मिळतील. टाइम लागेल जरा. आता इकडे काजलला इकडे पेपर घेऊन बसवलेला आहे की ॲड्रेस घ्यायचा आहे आणि ह्याच्यावरती लिहायचं आहे आणि मग असे सर्व एकत्र कुरिअरला जातील. आजच्या आजच सर्व जातील. हो सर्वांना मिळणार. घाई करू नका. म्हणजे आता 2:15ला टाकला होता. आता बरोबर व्हिडिओ टाकून अर्धा तास झालाय आणि आम्ही काय विचार केला, जर आता जातोय ना तर ही पेटी बघा. ह्याच्यातली एक पेटी आपला व्हिडिओ बघून आलेत ना रिप्लाय. पेमेंट पण आलं 1700, त्याची एक पॅक झाली. नंतर सेकंड मेसेज उघडणार. मी सर्वांचेच मेसेज उघडणार नाही, कारण मेसेज उघडलं की मला समजणार नाही की कोणी पाठवलंय. सेकंड मेसेज ज्यांनी उघडला तर त्यांना 800 रुपयाचे जे आंबे आहेत ना आपले, हे मोठे साईज, हे बघा किंग साईज, म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा आंबा नसतो. तर आता पण बघा वाचतंय ना कुठे कुठे 800 रुपयाचे जे आंबे आहेत ना ते डझन, एक डझन पण नाही बसत एका बॉक्समध्ये, ते 10च बसतात. हे बघा मोठेत ना. हा, तर मी ते 10चे पैसे मागणार आहे तुमच्याकडे आणि 1 डझन डिलिव्हरीचे 200 रुपये. ठीक आहे. म्हणजे जेवढे आंबे देणार मी तेवढेचेच पैसे मागणार तुमच्याकडे. हा हिशोब मी बघणार आहे. मग तेच दाखवते. मोठे बघा 10 बसतात आणि जे तुम्ही 700 वाले घेतले असते तर ती ह्या बॉक्समध्ये 12 बसले असते बरोबर. ओके. इकडे बघा व्हिडिओ चालू करायला घेतला आणि कॉल आलेला बघा. मी तुम्हाला ते सांगते, कॉल बिल करू नका. आणि इकडे सर्व बघा मँगो. आता व्हिडिओ बघून हे बघा मँगो दिसले. व्हिडिओ बघून ही दुसरी पेटी, ही 800 रुपयेवाली पेटी आहे ज्यात 10 बॉक्सेस बसलेले आहेत. ठीक आहे. तर 700 रुपये आंब्याचे घेतलेले आहेत आणि 200 रुपये डिलिव्हरीचे, 900 रुपये ह्यांनी पाठवलेले आहेत. हे कुठे चालले माहिती का? ठाणे वेस्टलाड चाललंय. म्हणजे व्हिडिओ बघून हा दुसरा बॉक्स आहे. ठीक आहे. हे बघा इकडे ठेवलेलं. आता एक स्टेप बाय स्टेप करून एक सर्वांचे मी मेसेज वाचणार. कोणी घाई करू नका. बघा कितवा कॉल असेल? 23, 25, 30च्या मध्ये कॉल्स आहेत. हे सर्व चालू आहेत. मी कोणाचा कॉल करू नका, खाली व्हॉट्सअप करा. तरी मी आता रिप्लाय काय करतो बघा. ऐका. हॅलो बोला. ओके करतो रिप्लाय मी. ओके बघा असंच रिप्लाय आहे ना. मग तुम्हाला वाटेल मी बोलत नाही. मी काय बोलणार किती? आणि मेसेज तुम्हाला सांगू 52 मेसेज आले. 52 कमीत कमी. आता माझ्याकडे 10 ट्रे असेल ना तरी 10 कॅरेट असेल. बघा कॅरेट पण हा खाली होणार आता. आणि म्हणजे आता अवेलेबल आहे तशी. आणि तुम्हाला सांगतो बघा, मम्मीला पण बोललो, काजलला पण बोललो, नुकसान झाला तरी चालेल, प्रॉफिट नाही झाला तरी चालेल, पण नाव खराब करणार नाही. जर असे मला जेवढे दिसण्यात येतात आहे ते मी काढून ठेवणार. बघा हे आम्ही खाऊ. जे डॅमेज आहेत ना एकदम जास्त डॅमेज ते आम्ही खाऊ, पण तुम्हाला देणार नाही. तो बॉक्स एकदम चांगले भरतोय बघा व्यवस्थित. ओके. आता तिसरा बॉक्स. आता 2 बॉक्स रेडी आहेत हे करून. आणि मग आता राहिले सर्व मोठे आंबे, ते पण आता डिलिव्हरी होतील बघा. आणि अजून एक सांगतो, आम्हाला आंबेवाल्याने कॅरेट दिले आहेत पण बॉक्सेस दिले नाहीत.
होय बॉक्स मग आता बॉक्स साठी आम्हाला थांबायला लागतं. जेवढे आमच्याकडे बॉक्स आहेत ना तेवढे आम्ही डिलिव्हरी देतो तुम्हाला. मग ते बाकीचे उद्या देऊ तुम्हाला. हा व्हिडिओ पण तुम्हाला लगेचच्या लगेच पोस्ट करू म्हणजे तुम्हाला अपडेट मिळेल काय करायचं आणि काय नाही करायचं. चला आपले बॉक्सेस डिलिव्हरीसाठी रेडी आहेत. तर इकडे एक बॉक्सेस बघा आपण ठेवतोय. आतून एक घेऊया आणि आता सर्व कारमध्ये जाऊ दे फटाफट. तिथे बघा एवढे बॉक्सेस आपण रेडी केलेत बघा. सर्व दिसते 1 2 8 इकडे 4 आहेत 8 9 बॉक्सेस आता आपले चालले आहेत. पहिला बॅच बघा. इकडे सर्व कुरिअर बघा किती होते बघितले. एक बॉक्स सर्व एका 5 बॉक्स एकाकडे चालले. ग्रुप वाईज आम्ही देतो बघा. इथे आमचे बॉक्स बघा 1 2 3 4 मोठे 5 6 मोठे 7 आणि हे ते नाही दाखवते बघ. बाईक पण डिलिव्हरी होते बघा. नाही जाते. मला माहिती नव्हतं की बाईक हां जाते. आता आपण आपली ॲक्टिवा पावसात मुंबईला नेऊया. कारण की तिकडे 4-5 महिने आपल्याला मुंबईत गाडी पाहिजे. बघा आम्ही आता आपले आंबे डिलिव्हरी करून आलो. जेवढे बॉक्सेस तुम्हाला दाखवले सर्व डिलिव्हरी केले. आता तुम्हाला फक्त इकडे मी मेसेजेस दाखवतो किती चॅट्स आता रीड करायचे आहेत मला. कमीत कमी इकडे तुम्हाला दिसत आहेत. इकडे खाली बघा 68 चॅट्स मला वाचायचे आहेत. म्हणजे 68 जणांनी हे ऑर्डर प्लेस केले म्हणजे त्यांना आपले मँगोज हवे असणार. तर आता एवढे आहेत बॉक्स एवढेच अवेलेबल आहेत. त्यांच्याकडून मी बॉक्स मागवतो आहे. बॉक्स आले की पॅकिंग करून देऊ. आणि प्रत्येकाचे मेसेज रीड नाही केले मी. ज्यांचे मेसेज म्हणजे लाईनीतून ज्यांनी पहिला मेसेज टाकला आहे बघा. आता खालून मी बघणार आहे. खालून हे वरचे मेसेजेस बघा. हे सर्व मेसेज रीड करायचे आहेत. आता खालून मेसेज बघणार. फर्स्ट प्रेफरन्स ज्यांनी पहिले मेसेज केले त्यांना मी पहिले बॉक्सेस पाठवणार. आणि न्यू स्टॉक येणार आहे 2 दिवसांनी तर तुम्हाला सर्वांना मिळेल. आणि जसे पैसे घेणार त्याच दिवशी मी कुरिअरला टाकणार. सर्व अपडेट मी तुम्हाला देत राहील. सध्यापुरती तर आता एवढेच आंबे आहेत. आता पॅक करू आणि पोचू तुमच्यापर्यंत. बाहेर तुम्ही बघू शकता वातावरण. तुम्हाला इकडे अजून एक उदाहरण देतो बघा. जे 800वाले आंबे आहेत ना ते बॉक्समध्ये ना आता तुम्हाला बघा इकडे खाली बॉक्स आहे ते मी भरून दाखवतो बघा. हे मोठेवाले आहेत ते फक्त 20 पीसेस राहणार. त्याचे पण एक 1370पर्यंतच काय ते होतं. ते 1400 तुम्ही द्यायचे आणि 300 रुपये डिलिव्हरी. म्हणजे 1700. त्या बॉक्सचे पण 1700 होतात आणि आपल्या ह्या बॉक्सचे पण 1700 होतात बघा. ह्याच्यात ते 700वाले 24 बसतात तर 800वाले ह्याच्यात 20 बसतात. तर आंबे म्हणून विकणारे पण बघा ना डायरेक्ट पेटीवर राहतात. ते आतमध्ये किती पण डझन बसतात त्याची एकच किंमत असते. तर ते पण 1400 हे पण 1400. डिलिव्हरी पकडून 300 म्हणजे 1700 ते आणि 1700 हे. आता ह्याच्यात पॅक करतो आणि बघा बोललो आहे त्यांना की 20 बसत आणि मी त्यांना स्कॅनर पाठवतो बघा. मग असं स्कॅनरवर पैसे आले की त्यांनी जो ॲड्रेस पाठवला आहे मला तो ॲड्रेस आम्ही पेपरवर लिहून बॉक्सवर लिहायला घेतो. परत दाखवतो. तो जर मी बॉक्स उघडून दाखवला तर लाईनीत तुम्हाला 6 दिसतील. ह्या लाईनीत पण 6 म्हणजे वरती 12 दिसतील खाली 12 दिसतील. पण हे जे मोठे आपण 800ला देतो आहे मोठे ते बघा 1 2 3 4 5 5च बसत. ते पण लाईनीत बसत नाही बघा. म्हणजे ती साईज मोठी आहे ना तर जरा पाठीपुढे केलेत बघा मी. हे बघा 5च बसत आणि ते पण वरती आले या बॉक्सच्या. हे बघा म्हणजे ते मोठाच फळ आहे ना एकदम मोठा फळ आहे. म्हणून हे 20 हे पण तुम्हाला 1400लाच पडेल. ते पण 1400ला. कुरिअरचे 300 कुरिअरचे 300. ते बघा आता हे सर्व ह्याचे पण पेमेंट आता येईल. पेमेंट आले की ह्याच्यावरती मी ॲड्रेस लिहायला घेणार आपण. तर इथे बघा सर्व कुरिअर करताना मी दाखवले तुम्हाला. हे 2 बॉक्स आपल्या वरच्या गेस्टचे ते घेऊन जाणार आहेत. आजची तारीख तीच आहे. आजच मी व्हिडिओ टाकला होता ना 2 वाजता 1:30 वाजता 2:30 वाजता काहीतरी. ते व्हिडिओ बघून भरपूर रिस्पॉन्स आला. आणि माझ्या वहिनी 1 मिनिट थांबा. लेफ्ट साईडला हे जे आंबे 24 हे जे पण लास्ट पेमेंट आता वाजले 8:30 बघा 8:30 वाजले आहेत. आजची तारीख काय आहे बघा. असे कॉल येत राहतात आणि आता कॉल करू नका.
न्यू स्टॉक आल्यावर व्हिडिओ टाकेल. आजची तारीख 17 एप्रिल, आजच व्हिडिओ टाकला होता. न्यू स्टॉक आला की व्हिडिओ टाकेल, मग तुम्ही परत मेसेज करून ऑर्डर घेऊ शकता. आता सध्या मी हे पण सर्व विकले गेलेले आहेत. फक्त बॉक्सची वाट बघतोय मी. बॉक्स आपल्याकडे संपलेला आहे बघा. हा बॉक्स नंबर 1, ठीक आहे. हा बॉक्स नंबर 2, हा बॉक्स नंबर 3. सर्वांवर पेपर लावलेत म्हणजे सर्वांवर ॲड्रेस लिहिलेले आहेत. हे पण सर्व गेलेले आहेत. आता राहिलेत ते हे 600वाले थोडेसे राहिलेत, पण ते बॉक्स आल्यावरती मी कन्फर्मेशन देईल तुम्हाला. तर आजचा ब्लॉग मी ते एंड करतो. आणि न्यू स्टॉक 4 दिवसांनी येणार आहे. असंच एकदम चांगला फळ येणार आहे, ठीक आहे. त्यावेळी मग व्हिडिओ टाकेल आणि त्यावेळी तुम्ही मागवू शकता. तर ऑलमोस्ट सर्व संपलेलं आहे. रिस्पॉन्ससाठी थँक्यू. अजून माझ्याकडे ऑलमोस्ट 70 मेसेज पेंडिंग आहेत, म्हणजे एवढी सर्व ऑर्डर आहेत. देऊ थोड्या वेळाने सर्व देऊ. ओके, तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि आता कॉल मेसेजेस सर्व स्टॉप करा. बाय म्हणून व्हिडिओ टाकला पटापट मी.